कुडाळ तालुक्यातील डिग्रज येथील एका रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनावरून भाजप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले, तर आमदार वैभव नाईक यांना धक्काबुक्की झाल्याची माहिती मिळते. पाहूयात. तुम्ही दादागिरी करा, दादागिरी कशी करता? आपण कोर्टाचं स्टे उठवतो, ते कोर्टाची राबवण्यासाठी खर्च येतो आणि ते सगळे बजेटची जी कामं तो साहेब ऐकायचं वाक्य अरे वकिला करूच लागले भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय सो. श्रेय घ्यायला देणार नाही, जरा सेंटर करा साहेब.
आताची मोठी बातमी हाती येते आहे आमदार वैभव नाईक यांना कामाच्या उद्घाटन प्रसंगावरून भाजपच्या कार्यकर्त्यांकडून धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. संजय पडते यांना सुद्धा धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. ही घटना आज सायंकाळच्या वेळी डिगस येथे घडलेली आहे. पाहायला गेला तर पंदूर घोडगे राज्य मार्गाचे रस्त्याचे रुंदीकरण तसेच मजबूतीकरण करणे या कामाचे जे उद्घाटन आहे ते कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते डिगस येथे होणार होतं आणि या ठिकाणी भाजपचे जे कार्यकर्ते आहेत यामध्ये दादा साईल असतील, पप्या तवटे असतील, रुपेश कानडे असतील तसेच योगेश घाडी, जयेश चिंचळकर या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना त्या ठिकाणी जाऊन हे तुम्ही भूमिपूजन का करताय, आमची सत्ता आहे, आमचा निधी आहे आणि त्यांना त्या ठिकाणी रोखण्यात आलं आणि त्यानंतर याची शाब्दिक चकमक उडालेली आणि यानंतर धक्काबुक्कीपर्यंत हे प्रकरण गेलं. त्यानंतर कुडाळ पोलीस असतील त्या ठिकाणी दाखल झाले आणि आमदार वैभव नाईक यांना सुरक्षेच्या गराड्यामधून बाहेर काढण्यात आलं. मात्र यामध्ये संजय पडते यांनाही धक्काबुक्की झालेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पथाडे, कोकण 7 लाईव्हसाठी कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.